बहुअसोत सुंदर संपन्न की महा, प्रिय मुचा एक महा राष्ट्र देश हा, प्रिय मुचा एक महा राष्ट्र देश हा. कट्टर महाराष्ट्र भक्तांच्या हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवावा असा सुदिन म्हणजे 1 मे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्रात वास करणाऱ्या प्रत्येकाच्या देहातील रक्ताचा कण न कण राष्ट्रभक्तीनं उसळत ठेवणारा प्रेरणा दिन म्हणजे महाराष्ट्र दिन. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीमध्ये सर्वस्वाचं बलिदान करणाऱ्या 101 हुतात्म्याचं स्मरण करून देणारा स्वाभिमान दिन म्हणजे महाराष्ट्र दिन. आसमानी संकटातही दिल्लीचं तख्त अबाधित ठेवणारा आणि देशगौरवासाठी झिजणारा हा माझा महाराष्ट्र. आणि शिवप्रभूंच्या या राकट कणखर दगडांच्या देशात राहणारे, संस्कृती परंपरा मराठी बाणा जपणारे, कणात ताठ असणारे आम्ही महाराष्ट्रवासी. मात्र पोलादी मनगटाचे हे वीर 4 भिंतीआड राहूनही संयमानं स्थितप्रज्ञासारखे गनिमी कावा खेळत गनिमाचा बेधडक सामना करतात हे विसरू नये कोणी. या आणीबाणीच्या काळातही बंद खोलीत इथे गोड संवाद घडतात. अनेक खाद्यप्रकार आणि अनेक कलाकार इथे जन्म घेतात. इथे आपला एक वेगळाच थाट असतो, नव्या विचारांचं थैमानही असतं. अन समाजासाठी सर्वस्वाचा त्याग करणाऱ्यांचा मान राखणं हे आपलं कर्तव्य समजतात हे महाराष्ट्रवासी. म्हणूनच म्हणते, आपली जबाबदारी नीट सांभाळत योग्य खबरदारी घेत महाराष्ट्र दिन साजरा करीत आहेत माझे हे प्रिय बंधू भगिनी. अशा या महाराष्ट्र भूमीला माझं त्रिवार वंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.